वेलकम टू नेफ्रो इंडिया न्यूज। चलो कुछ अलग करके दिखाए। नेफ्रो इंडिया चॅनल मध्ये आपले स्वागत आहे। पाहुयात नवीन उपक्रमासंबंधित ठळक बातम्या। आदर्श शाळेत वृक्ष बियांची दहीहंडी। नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था, राष्ट्रीय हरित सेना, स्काउट गाईड यांचा संयुक्त उपक्रम। राजुरा 20 ऑगस्ट 2022। बालविद्या शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचलित आदर्श मराठी प्राथमिक विद्या मंदिर व आदर्श हायस्कूल राजुरा येथे वृक्ष बियांची दहीहंडी कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला। नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था, राष्ट्रीय हरित सेना, छत्रपती शिवाजी महाराज स्काउट युनिट व सावित्रीबाई गाईड युनिट यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्ष बियांची दहीहंडी कार्यक्रम घेण्यात आला। कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री प्र. मन. संस्थेचे अध्यक्ष सतीश गोटे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष मनोहर साबणानी, सचिव भास्करराव येसेकर, संचालक अविनाश निवलकर, मंगला माकोडे, नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्थेचे नागपूर विभाग अध्यक्ष विजयकुमार जांभूळकर, चंद्रपूर जिल्हाध्यक्ष संतोष देरकर, राष्ट्रीय कला साहित्य व सांस्कृतिक विकास समितीच्या चंद्रपूर जिल्हा अध्यक्ष रजनी शर्मा, नेफडूचे चंद्रपूर जिल्हा युवा अध्यक्ष आशिष करमकर, आदर्श प्राथमिकच्या मुख्याध्यापिका नलिनी पिंगे, आदर्श हायस्कूलचे मुख्याध्यापक सारीपुत्र जांभूळकर, आशादेवी मराठी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक दीपक सातपुते, राष्ट्रीय हरित सेना विभाग प्रमुख बादल बेले, पालक प्रतिनिधी दत्तजी रमस, मोतीराम पोटे, सौ घरोटे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती। यावेळी आदर्श शाळेतील विद्यार्थ्यांनी मनमोहक असे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त नृत्य सादर केले। वृक्ष लागवड, पर्यावरण संवर्धनामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या राष्ट्रीय हरित सेनेच्या 10 विद्यार्थ्यांना नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्थेतर्फे प्रमाणपत्र वितरित करण्यात आले। विद्यार्थ्यांनी संकलन केलेल्या बियांची दहीहंडी फोडण्यात आली। या बियांचे सीडबॉल तयार करून वृक्षारोपण केले जाते। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोशनी कांबळे यांनी केले, तर प्रास्ताविक मुख्याध्यापिका नलिनी पिंगे यांनी, तर आभार प्रदर्शन रुपेश चिडे यांनी केले। कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्था, राष्ट्रीय हरित सेना, स्काउट गाईड युनिट यांनी अथक परिश्रम घेतले। धन्यवाद। Please like and subscribe Nephro India News।